नमस्कार, रेसिपी मराठी या चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आणि आज मी तुम्हाला शिळ्या बेसनाचं धपाटं बनवून दाखवणार आहे। तर शिळ्या बेसनाचं धपाटं मी तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे। जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राइब करा। तर चला आज जास्त वेळ न करता आपण रेसिपीला सुरुवात करू। तर हे शिळं बेसन उरलेलं आहे आणि या शिळ्या बेसनाचं मी तुम्हाला आता धपाटं बनवून दाखवणार आहे। तर मी इथे घेतलेलं आहे बाजरीचं पीठ आणि बाजरीच्या पीठामध्ये आपल्या धिरडं चवदार लागतं आणि गव्हाच्या पीठामध्ये बनवलं तर ते चवदार लागत नाही। तर मी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ बेसन यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठही घालणार आहे। तर हे उरलेलं आपलं बेसन मी यामध्ये घालून घेणार आहे या पीठामध्ये। आणि लागण तसंच पाणी घालायचं, जास्त पाणीही घालायचं नाही त्यामध्ये। तर थोडं थोडं पाणी घेऊन आपला हा उंडा एकदम व्यवस्थित नरम मऊ मऊ असा उंडा बनवून घ्यायचा, तेव्हा आपलं हे धिरडं खूप छान बनतं। आणि त्यामध्ये हळदही सुद्धा घालायची नाही, बिना हळदीचं त्याला कलर येतो। फक्त पीठ आणि मीठ आणि आपलं उरलेलं हे बेसन हे तिन्हीच वस्तू घेऊन आपलं हे धिरडं बनवायचं। तर आपलं हे धपाट्याचं पीठ भिजून झालेलं आहे आणि हे बघा मी किती एकदम जास्त पतलंही नाही आणि जास्त निब्बरही नाही। जास्त निब्बर जर कधी आपण भिजवलं तर आपल्या धपाट्याचे काठ उलून जाते ना, आपल्याला थापता येणार नाही धपाटं। तर त्यासाठी असं एकदम मऊ मऊच असं पीठ भिजवायचं धपाटे बनवण्यासाठी। तर चला आता आपण धपाटं बनवायला सुरुवात करू। तर आपलं हे धपाटं बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे कोळपाट आणि मी या कोळपाटावर हे धपाटं थापून घेणार आहे। तर चला आता आपण धपाटं थापायला सुरुवात करू। तर आपलं धपाटं कोळपाटाला चिटकलं नाही पाहिजे म्हणून मी त्यावर थोडं बाजरीचं कोरडं पीठही सुद्धा घालणार आहे। आणि पीठ घातल्यानंतर त्याला असं थोडं कोळपाटाला चोपडून घ्यायचं पीठ। आता या पिठावर मी आपलं हे धपाटं टाकून घेणार आहे। हातालाही सुद्धा मी थोडं पीठ लावून घेतलेलं आहे, कारण की आपलं हे धपाटं थोडंसं चिकट असतं, त्यासाठी ते हाताला चिटकलं नाही पाहिजे म्हणून। तर आता आपण धपाटं थापायला सुरुवात करू। आपण जशा बाजरीच्या ज्वारीच्या भाकरी थापतो त्याच पद्धतीने आपलं हे धपाटं थापायचं, ते काही बनवायला अवघड नाही। तर हे बघा आपलं हे धपाटं पूर्ण थापून झालेलं आहे आणि आता मी या धपाट्याला भाजून घेणार आहे। तर मी इथे गॅस चालू करून धपाटं भाजून घेण्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि आपला तवाही सुद्धा तापलेला आहे। तर मी आता या तव्यावर आपलं हे धपाटं भाजायला टाकून देणार आहे। तर आपल्या या धपाट्याचं खालचं अंग भाजेपर्यंत आपण याची वाट पाहू। तर आपल्या या धपाट्याचं खालचं अंग भाजून झालेलं असं, कारण की वाफा निघायला लागले। तर मी आता या वरच्या साईडनेही सुद्धा धपाट्याच्या पाणी लावून घेणार आहे आणि वरचं अंग पलटून टाकणार आहे भाजण्यासाठी। तर आपल्या धपाट्याचा अंग एकदम छान भाजलेला आहे आणि दुसऱ्याही साईडला भाजल्यानंतर मी तुम्हाला धपाटं दाखवणार आहे। तर आपल्या धपाट्याचं खालचंही अंग भाजून झालेलं आहे। तर यानंतर मी आता या धपाट्याला थोडं थोडं तेल लावून घेणार आहे, कारण की आपलं धपाटं खायला खूपच चवदार लागतं म्हणून मी याला थोडं तेल लावून आणि याचे अंग पलटून घेणार आहे। तर आपलं हे धपाटं भाजताना नुसतं तव्यावरच भाजायचं, कारण की या धपाट्याला नंतर गॅसच्या जाळावर भाजायची गरज नाही। त्यासाठी धपाटं पूर्ण साईडने असं व्यवस्थित भाजलं पाहिजे। तर एकदम चांगल्या पद्धतीने आणि एकदम छान आपलं हे धपाटं भाजून झालेलं आहे आणि खायलाही खूपच छान लागणार आहे। आणि मी भाजलेलंही सुद्धा छानच आहे, कारण की कुठंच कच्चं ठेवलेलं नाही, कारण की याला आरावर भाजायची गरज नाही किंवा गॅसच्या जाळावरही भाजायची गरज नाही। त्यासाठी मी याला तेल लावूनही सुद्धा परत भाजून घेतलेलं आहे।
आणि हे शिळ्या बेसनाचे धपाटे बनवायला खूपच सोपे आहे आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी धपाटे बनवलेला आहे. तुम्हाला जर कधी माझी धपाट्याची रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर तुम्ही म्हणसान की हे जळलेलं आहे, पण हे जळलेलं नाही, मी एकदम छान भाजून घेतलेलं आहे, कारण की आपल्याला जाळावर भाजणार नाही म्हणून. तर मी हे नुसतं तव्यावरच भाजून घेतलेलं आहे आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी शिळ्या बेसनाची रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्हाला जर कधी हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.